अरे येड झाप्या या वाचा सांगीन स्वतःच्या पुत्राला जन्मच घातला बुवा त्याला सुद्धा मी काढला हे लक्षात ठेव बोला नाहीये हा संधी म्हणे विषय काय ना शास्त्राला बोलणार बुवा संधी म्हणे विषय ऋषींचा विषय बुवा हा संधी म्हणे याच पाणी गळूनच गेलेलं तर काय बोलणार ह्याला म्हणून तुला सांगितलं होतं पहिले बारी की रसिक प्रेक्षकांना सुद्धा सांगितलं मी का बोलत नाहीये मी बोलल्यानंतर मी बोललेलं दिसत हे यांचे घालून गेले तरी कोण बोलणार नाही त्याच्यावर म्हणून आणि वा जे म्हणतोस ना लांजाचा वाघ वाघच आहे या आयुष्य कृपेनं वाघच राहणार हे सांगेन तुला वाघच राहणार पण तुझ्यासारख्यांची निसवून जाणार आणि हे मान्य करायचं बुवा तुला ज्या ज्या व्यासपीठावर मी तुझी घालून गेलेला आहे तू इथं तुझी ताकद लावू नको मी आज गप्पा का होतो याच्या मागचं कार्य म्हणजे जे कारण होत तो वेगळं होत बुवा पण तुला आज सांगतो बुवा मी तरी थांबेन ना तर तुला तरी थांबवीन अशी मारी करणार बघा म्हणालेले आहेत पैसा कमावतो झिमर बुवा 35,000 40,000 काय रे तुझ्या बापाने खाल्ले काय तुझ्या बापाचे नाही खाल्ले आणि मंदार तुझ्या इकडे अंधार बुवा जेवढी लाल करत होतास ना त्यांची आमचे या मंदिर मंदिराचे पदाधिकारी पण मंदार भेटले काय तुला सचिन बुवांची आठवण येते सारखी खेळचे नाही ना दोन्ही आणि परत म्हणतो की दापोलीत तर नाहीच जिल्ह्यात लायकी नाही म्हणे तुझी दापोली द्यायची कधी पण लाव ओपन शो कधी पण लाव बुवा आणि नडणार नडणच्या दिवशी बघ अजून मी माझा बाप आता बापाला ठेवलंय साईडला त्यांना सांगितलंय पप्पा भारी देऊ नका कारण मी याची नि जाऊनार असा हा जिमन आहे मी बोल खरोखर सांगतो रसिकांना मी सोडून दिलंय ते बोलायचं कारण का अशा शहीरांमुळे आहे ना या शत्रू तुझ्यावर जो बंदित्व असतो हा जो विषय आलाय हे शाही आम्ही केलं मी मान्य करत होते मी सुद्धा केलेलं आहे पण मी ते सोडून दिलं बुवा पण त्या अनुषंगाने तुला भारी देणार बुवा म्हणालेले तुला शहरात सांगणार तुझी ताकद लाव किती सुद्धा याच्या पुढून सुद्धा तर कार्यक्रम तुझा आणि माझा झाला रशीद जनो सलग कार्यक्रम करतो आवाजावर थोडा परिणाम आहे दिलगिरी व्यक्त करी पण तुझी ताकद लावायची तू बुवा म्हणाले की तू माझ्या पायाशी येणार येणार नाही बुवा शास्त्रान जरी म्हटलंस तरी नाही येणार अरे रंग मंचावर अरे म्हणतोस मला तू शेंबळा आणि कोण बाप तुझा बुवा त्याला आज करणार मी या सागर प्यात नागडा जिमण्यामध्ये जिमण्या कधी आलो होतो तुझ्या घरी तुझ्या उडवायला चिमण्या बुवा त्या दिवशी येईन ना मी विषय तुझे भरपूर आहे देवरुखात बोला म्हणायचं देवरुखात पण देवरुखात जिथं बुवा जिला बहीण म्हणलेस ना तिथे गेले माती घालीस तू मला सोशल मीडियाचे विषय सांगू नको आणि माझ्या धमक आहे अजून या रंगमंचावर सांगतो तुला ज्या ज्या प्रपोज करतात ना बुवा आणि त्या तुला सांगतात त्यांच्यावर तुला काय करायचं तू करून घे नाव घेणार नाही पण माझ्या धर्म काय असून हे लक्षात घे बुवा देवरुखाचा विषय म्हणलाय आणि म्हणाले एक दोन दिवस ये मी तुला शिकवतो हे बुवा तुझी निजवतो मी निजवतो शिकवणार आहे बुवा मला शिकवणार आहे म्हणून उत्तर आहे हे बुवा तुझी निजवतो मी निजवतो शब्द बहीण मानलेली बहीण आहे ती जिने मला प्रपोज
माणूस गेला ती बहीण आहे. हे येड सव्या या भाषेत सांगेन तुला. तू माझा नाट करू नका. आणि मी हे सुद्धा सांगतो तुला, अजून सांगतोय, मी थांबेन नाही तर तुला तरी थांबवी. हे बुवा निज होतो हा निज होतो नको. याच गाणं घेऊया पहिलं. बहिणीवर तुझा डोळा. अरे माझी काय बोलतोस तू बुवा येड सव्या, हे मला सांगायचं नाही. मांडलेली असू दे ना तर सखी असू दे तुझी, म्हणून विषय म्हणाले. लई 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 ही चालू होती ना. हा अरे लई लई खाज राजवाड्यावर म्हणाले तू आपण विषय देणार तुला बघ. अरे लई लई खाज या या बाईचा माज रोज रोज हिची भागवतो. लई लई खाज या बाईचा माझे अरे रोज रोज हिची मी भागवतो. अन उठवून ठेवले रे बुवा का भागवत तुझी आई. तू असं समजू नको मी बोलणार नाही म्हणून. मी तुला पहिल्या बारी सांगितलं बुवा की मला टिकवायचंय, पण जिथं घातलायस तुझी तुला तिथं घालून ठेवणार मी. अरे लई लई खाज या बाईला माझे अरे रोज रोज हिची मी भागवतो. अरे हिन उघडून ठेवले फुल्या हिला रोज रोज मी लागतो. अरे उघडून ठेवले घराचा बुल्या हिला रोज मी लागतो. या बुवाला लाज होतो या बुवाची लाज होतो. हे बुवा मला सांगू नको डबल मिनिंग मला सांगायचं नाही. तू शब्दां शब्दांची कठीण केली तुझ्या, तुला भांडणार आज मी. तुझी लाज होतो काही दिवसापूर्वी. पण बुवा
अरे शक्ती तुला बाज करत असताना बॉ शास्त्राधार सुद्धा गाऊ शकतोस तू हे मला माहिती. बॉ म्हणाले तू म्हणतो तुझ्यावर. अरे खुलिया माझ्यावर दुखतोस वाचावरून लागेल तुझी. अरे वा तुम्ही वसा मेला बोलणार आहे मला बोलणार तू म्हणलास तू. अरे पण तू का आणि खागू हे सांगेन कारण गोळाची चव तुला जास्त आहे. गोळाची चव म्हणतात ना जास्त आहे बो तुला. तुकलास ठीक आहे पण खा तू या व्यासपीठावर जाऊन बघू आणि याच्या बरोबर माझ्याशी नडताना वा म्हणाले बोला की सात नारी नाही सहा सात आठ नारी लावलेले आहेत म्हणे. बारा रेण्याचं बल घेऊन जगतो गो आम्ही. आधी रेण जशी म्हणे जेव्हा तुला घोडे लावीन माझे काही नाही राहणार तुझ्या. हा भिकारी हा सध्या भिकारी फक्त कलेकार म्हणून पैशासाठी विकणार आहे. आज गोवाचे बेंजू मास्टर दुसरे होते दादा की नाही. अरे हे इंस्ट्रुमेंट जगायसाठी आहे ना बुवा त्यांची सुद्धा किंमत ठेवली पाहिजे. बुवांचे नाव घेणार नाही बेंजो मास्टर पहिले दुसरे होते पण बुवांच्या खांद्यानं खाना लावणं त्यांना कोणी त्याला कमी डॅक्टर बो आहे तसा मी नाहीये म्हणून हा प्रेक्षक टिकवलाय हा माझा संच टिकवलाय बुवा. परत म्हणाले पिचकारी बोलतो मी. अरे घोड्या तू बोललास पहिल्या बारी मी बाई म्हणे आणि पिचकारी पुरुषांची असते आता देवदोष तर मारली असती पण तू कुठं गेलास लपलास मंदार सोबत गेलास मला काय माहित नाही कुठं गेलास तू. हो मंदार याला तुमचा हो आधार. हे पैशाचे धंदे तुमचे शेती तुला करण्याचं तुमचं काम नाही आणि बुवा म्हणालाय की श्रीमंत कर नमन ते लोक खालाय लोकांचे मी ठामपणे सांगेन. आणि या साखरमा देवरूप मध्ये जर आलास ना बुवा नमन प्रेमी लोक कलाकडे किती आहे याची तुला लाज वाटायला पाहिजे. हे ठिकाण अजून म्हणाले बुवा की जीवन मन अक्कल नाही जर तुझ्या भाषेत नसेल. मी म्हणतो तुझ्या भाषेत अक्कल नसेल तर तुझे घोडे लावले होते मी. अरे बुवा तुझे काय घोडे मारले होते काय उडवणार जरूर. आणि म्हणे पैसा कमवायचा धंदा तुला एक दिवस माझ्या वाड्यावर ठेवतो मग अजून जोरात चालेल धंदा. अरे यंदाच एकदा हा बुवा करूया धंदा. अरे येशील कधी तू वाड्यावर एकच धंदा करूया यंदा. येशील कधी तू वाड्यावर. अरे रोज रोज येईन गिराय तुला मी. अरे पोर बघत नाही पाड्यावर नाहीतर मुंबई रंगमंचावर मग
ಮನದಲ್ಲಿ ಏ ವಿಷಾದ ಭಾವ ತಾಮ್ ವಿಷಾದದಲ್ಲೂ ಸುದ ಶಾಯಿರಿ ಮನಸ ಮಧುರ ಕೊಡದು ವಿಷಾದನ ಮೈದಿ ಆ ಬುವ ಕಾಯ್ ಲೈಕೀಸ್ ಆಯ್ತು ರಂಗಮಂಚವರ್ ಗಾತಾನ ಬುವ ಅಸ ದೂಸರಿ ಬಾರಿ ಆಲಿ ಕಿ ಅಸ ಢುಲತ್ ಹಲತ್ ಅಸ ವಾಕ್ತರ ಚಟ್ಟಿ ಬುಡ ಕೊಡ್ತು ರೇ ಅಡಿಯ ತುಜ್ಯಾ ಸೋಣಾರ ಮಮ್ಮಿ ಸೋಣಾರ ಜನ ಓ ಮನೆಲ್ಲೇ ಕರುಣ್ ಕಾಯ್ ಮನಲ್ಲಿ सांगितलं पहिले बारी नरम पडलो त्याच्यामागचं कारण पण आता गरम परत तू पुढच्या बारीस म्हणशील की शिमर भुवन पेटवलं पेटवलं नाही तर वनवा लावून टाकीन बुवा पायापासून बुवा तुझा सोलमाड जाईल असा वनवा लागेल बुवा म्हणाले बाबाच्या जीवावर हा उड्या मारतो कमी लागेल तुझ्या जीवावर म्हणू सांगा ना जन्मा जेना घातलं त्याला गुरु म्हणला त्याच्या जीवावर उड्या मारणार आणि म्हणे की तुझ्या बापाचा बाप जरी आला तरी माझ्याशी वाईट करू शकत नाही अभिमान सोड ए छाटू बुवा हा अभिमान सोडायचा छाटो छाटू भरपूर छाटतो छाटू म्हणे मला काय म्हणायचं छाटू भरपूर छाटतो ए छाटू बुवा असू दे आणि म्हणे घरात असताना अर्धांगी दुसऱ्यांच्या साड्या सोडू नको कधी आलो होतो घरात अरे बुवा नाही सांगा तुम्ही मी बारी केली की नाही पहिली येतो कोणाच्या साडे सोडले बोला साडे सोडले काय कोणाच्या नाही ना अरे खुल्या इंद्राचा विषय करतो इंद्रान साडे सोडल्या नाही बुवा डायरेक्ट गेम केला तुझा हे लक्षात घे साडे नाही सोडले साड्या सोडायचे धंदे तुमचे हा हे मान्य करायचं तुम्ही येणार बहीण नाही समजत जाऊ दे बोलणार नाही बुवा तुझ्या अंतरंगापर्यंत पण बोलेन देवलोकातला विषय तुझा काढणार हा सोडणार नाही भले पण तिचा नवरा सोडून गेला तरी चालेल चल हा अजून म्हणाले टिकवणं हे काम असतं आम्ही काय विकलेलं अरे बुवा आम्ही काय दिलेलं नाही आम्ही लोकांना दिलंय ही माझी गोड वाणी आहे ना म्हणून पहिल्या बारीत म्हटलं तिची श्रद्धा अशापर्यंत तिची माझ्यावर तिचा आशीर्वाद अशापर्यंत माझी लोकांना जोपासेल पण तुझ्यासारखे जर घाणेरडे भेटले तर घालणार तुला मी त्याबद्दल वादच नाही गोवा म्हणून गेलेले सुंदर असा विषय आहे बोटावर फिरवीन तुला काही तुझ चालणार नाही तू बरे तुलास काय कुठं बोलती काय म्हणणार मंदार कुठलं माहिती बो कुठं हा बो म्हणाले हा म्हणाले बघा बोटा बरे फिरवीन तुला चालणार नाही अरे बाई मी ना पुरुषाला किंमत देणार एवढं चांगलं बोलतोस तू ए सली मोरे बुवा एवढं चांगलं बोलतोय काय म्हणतो बघा बाई मी ना पुरुषाला किंमत देणार अरे मग दुसऱ्या बारीत येऊन आपली का खातली आई पुरुषाला किंमत नाही शेवटीचे दर्शन येड्या बाईचे अपाय नजर तुझी त्या बहिणीवर तुझं हित शिजणार नाही यांच्याकडे फक्त पाणी पाहिजे असे बुवा यांच्याकडे पाणी पाहिजे पण बुवा तिनं प्रपोज मला केला नव्हता नंतर तिची काय घातलं तिनं ते मला
kalau merasa mau aku swing karta nu sudah tuh mau ba suka dia lagi asik ah mun
शोधू नको चालशील तुझी। आणि मी गावकऱ्यांना विचारे तो मंदार अय दादा मंदार गाव गाव गीत भाव भाव गीत हे गाणं माझं आहे बुवा हे मान्य करायचं काहीतरी शोधू नको। आणि हे गाणं ह्यापूर्वी आमच्या आदरणीय तुरेवाले शाहीर आहे नागोरे बुवा यांनी गायलेलं आहे यांनी गायलेलं हे मान्य कर पण तुम्ही नाही म्हणायचं माझं आहे म्हणून। आणि एक सांगून ठेवतो बुवा ही जी चाल आहे ना ही चाल 2016 साली मी ह्याच्यावर गण गायलेलं आहे थोडा गण ऐकवतो तो गाणार काय घालत राहतो ते मला माहित नाही बघ की माया तुझी माझ्या बाबाने वेळी वाटी करा दिलं मला पण गायलेलं मी आहे जग आधार
माझे वडील वारलेले आहेत म्हणून म्हणाले तसं नाहीये विषय. अरे माया माया माझी म्हणतोस परत तुझी इजर न करतोस. माया म्हणतोस ना मी. अच्छा बारीची रशीचं नाव पार्वती ही आणि शंकर मी. हे तुझ्या जमायचं नाही. मला सांगतोस ना नमन कर. अरे नमन तर करणार त्या पात्रतेचा मी. सेंच्युरी मारले गोवा 2018. तुम्हाला पैशासाठी तुम्ही कार्यक्रम करता. मी तसा नाहीये. मंदा तुझा भावा आधार मंदाला तर पाहिजे. I'm not a sir.
माझा नाथ करू नको तू. अरे ज्याला जन्मच घातलास त्याला सांभाळत नाही आलं तुला, त्याला सुद्धा मी जगवलाय, मीच काढलाय गो बाहेर, हे लक्षात घे. विषय हा विषय म्हणजे हे का माहितीये, हे मोठे शहर आहे, कॅसेट प्रेम आहेत, चांगले गायक आहे, यांना आम्ही बोलताना रिस्पेक्ट देतो. काय तरी तू ऐकायचं नाही, तुला इज्जत तरी किती दिली तरी तू ऐकायचं नाही, हे मान्य करायचं बोलते. अरे नवरात्री सणाला माते तुला वंदन करतो, अनवेळी माकणी सेवा आई तुझ्या चरणावर म्हणतो मी करतो. म्हणणार दादा हे पण गेल्या वर्षी म्हटलो होतो बाबा, म्हणणार गोबे हे नवरात्रीचा नऊ दिवसाचा उत्सव मांडीला आई तुझा गोंधळ I'm not afraid.
Kamu tebak, kamu tebak.